पहिल्यांदा असं होतं की आम्हाला स्कूल लीडर, मुख्याध्यापक हा फक्त शाळा सांभाळणं, शिक्षकांना सांभाळणं, मुलांना सांभाळणं किंवा आमची जी काही प्रशासकीय कामं असायची ती करणं इथपर्यंतच आम्हाला असं मर्यादित होतं. त्याचं स्पेशली असं आम्हाला ट्रेनिंग कधी मुख्याध्यापकांसाठी दिलेलं नव्हतं. आत्तापर्यंत आमच्या पुणे मनपाकडून आम्हाला जे ट्रेनिंग असायचं ते सगळे मुख्याध्यापक, शिक्षक सगळे एकत्र असायचे. आणि यावेळी मात्र आम्हाला ISLIचा हा एक असा वेगळा अनुभव मिळाला की शिक्षकांनी फक्त वर्गापुरतं मर्यादित राहून वर्गात जास्तीत जास्त सखोल ज्ञान तसं मुलांना देता येईल आणि त्यासाठी शिक्षकांना काय जास्तीचं वेगळं देता येईल यासाठी क्वेस्टनं प्रयत्न केला. आणि ISLIनी अगदी छोटे छोटे जे बारकावे होते ते सगळे बारकावे टिपले आणि ते प्रत्येक ट्रेनिंगमध्ये आम्हाला मिळाले. म्हणजे फक्त आम्हाला जे असं होतं की शाळा चालवणं, पण ही शाळा चालवत असताना ज्या काही छोट्या छोट्या आम्हाला अडचणी येत होत्या किंवा ज्या गोष्टींमध्ये आम्हाला प्रगती करायची होती ते दोन्ही आमची बलस्थानं आणि आमच्या शाळेत जे काही कमी आहे हे दोन्ही ISLIने आम्हाला खूप छान सांगितलं. म्हणजे साधं पाठ टाचन वर्षानुवर्ष, आता 32 वर्ष नोकरी झाली, पाठ टाचन आम्ही काढतच आलेलो आहे, काढतच होतो. पण त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी, उदाहरणार्थ उद्दिष्ट मुलांना आम्ही सांगायचो आज आपण हे शिकणार आहोत, पण ISLने आम्हाला सांगितलं की तुम्ही उद्दिष्ट फळ्यावर लिहा आणि ती पूर्ण होतात की नाही बघा. हा जो दोन्हीतला फरक आहे हा खूप वेगळा वाटला आणि मुलांना पण त्यामुळं असं कळायला लागलं की अरे आज आपण काय शिकणार आहे आणि खरंच आपण तेवढं शिकलो का. म्हणजे हे जे छोटे छोटे बारकावे होते. किंवा दुसरं उदाहरण मी तुम्हाला असं देईल की ISLI म्हणजे आता GR आला आहे, वाचलं आहे की मुलांना शारीरिक शिक्षा करायच्या नाहीत, पण त्याच्यावर एक पूर्ण दिवसभराचं सेशन्स ISLIने आम्हाला दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप असे छोट्या छोट्या बारकावे सांगितले की अगदी मुलाला त्याचं व्यंग असेल किंवा मुलामध्ये काही कमतरता असेल, न्यूनगंड असेल, शारीरिक, आर्थिक, मानसिक कुठल्याही बाबतीमध्ये मुलाला आपण बोलायचं नाही. ती सुद्धा एक प्रकारची शिक्षा आहे. तो सदा त्या मुलावर ताण येऊ शकतो. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी, गेटमधनं आत आलं की तुमचं वॉचमन कसा आहे, शाळेचे भौतिक सुविधा कशा आहेत, या सगळ्या गोष्टीचं 10 दिवस आम्हाला जे ट्रेनिंग दिले वर्षभरामध्ये, पण प्रत्येक ट्रेनिंग आम्हाला असं सकाळी ते सांगायचे ISLIवाले ट्रेनिंगला आज आपण हे शिकणार आहोत. आम्हाला विचार पडायचा दिवसभर हे 5-7 तास काय घेणार आहे आमचं, पण जेव्हा ते त्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी घ्यायचे तेव्हा आम्हाला जाणवायचं की बापरे, यांनी केवढा मोठा स्कूल लीडरसाठी सुद्धा अभ्यास केलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा 2 वर्षाचा तो प्रोग्राम नसावा, उलट हा अजून वाढावा. आणि पुढच्या वर्षी तर आता ते आम्हाला असं म्हटलेत की दर 3 महिन्यांनी आम्ही येणार आहे. तर आम्ही तर रिक्वेस्ट करू की 3 महिन्यापेक्षा हा जर कालावधी थोडा कमी केला तर आम्हाला, आमच्या शाळेला नक्की त्याचा फायदा होईल. आणि आत्ता आम्हाला स्कूल लीडर म्हणून खूप अभिमान वाटतो की मी MAD केलं आहे, मला ॲडमिनिस्ट्रेशन हा विषय होता, त्यामुळं मला ॲडमिनिस्ट्रेशन शाळेमध्ये राबवताना मला फार त्रास झाला नाही. पण ISLIने मला जी मदत केलेली आहे, जी एक मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गावरनं जाणं मला खूप सोपं झालं आणि त्यामुळं निश्चितच माझ्या शाळेची प्रगती मुलांच्या बाबतीत किंवा माझ्या स्टाफच्या बाबतीत घेता येईल. आता शिक्षकांमध्ये सुद्धा इतके वेगळे वेगळे शिक्षक असतात, पण कुठलीही गोष्ट त्यांच्यावर लादायची नाही, तर पिअर कोचिंगकडून त्यांच्याकडूनच काढून घ्यायचं. आणि ते आता इतकं सक्सेसफुली राबवलं जाते की माझे शिक्षकच मला सांगायला लागलेत, मॅडम हे आपण असं करायला हवं होतं. आणि पूर्वी आमची अशी भूमिका होती, शाळेत आपण हे करायचं, मॅडम तुम्ही हे करा, मॅडम हे काम तुमच्याकडे मी दिलेलं आहे. म्हणजे आता मला वाटायला लागलं हे मी एक प्रकारे त्यांच्यावर लादत होते का. आणि आता उलटं होतं आहे, आम्ही चर्चा करतो आहे, चर्चेतून शाळेमध्ये एखादी झालेली उणीव असेल ती शोधून काढतो आहे, त्याच्यावर आम्ही गोल तयार करतो आहे, त्याच्यावर आम्ही ॲक्शन प्लॅन करतो आहे आणि पुढच्या वर्षीचं सगळं आमचं धोरण जे आहे ते सगळं त्यावरच आहे की शाळेचे गोल आम्ही तयार केलेले आहेत आणि त्याच्यावर आता आम्ही सप्टेंबर अखेरपर्यंत काम करणार आहोत. म्हणजे हे इतकं मला छान वाटतं आहे, एक उत्साह येतो आहे. आणि मृण्मयी मॅडम ज्या आमच्या CPM आहेत, कायम वारंवार आमच्या शाळेमध्ये येतात. छोट्या छोट्या शंकांसाठी आम्ही त्यांना फोन करतो किंवा आल्यानंतर त्यांना आम्ही विचारतो आहे, मॅडम हे कसं, हे आम्हाला समजलं नाही. किंवा तिथंसुद्धा 2 मिनटं आम्हाला बोलायला किंवा बघायला सर वेळ नव्हता. ISLIचं ज्या दिवशी कार्यशाळा असेल त्या दिवशी पूर्ण वेळ आम्ही 15 सेकंड तुम्हाला दिले जातील, 20 सेकंड तुम्हाला दिले जातील आणि त्याचं आम्हाला असं वाटायचं अरे ह्या 20 सेकंदात काय विचार करायचा. पण खरं आता असं वाटायला लागलं की कुठेतरी आम्हाला त्यांनी खूप कामाला लावले आणि चांगल्या प्रकारे कामाला लावले आणि त्याचा आम्ही निश्चित चांगला फायदा करू. आमच्या शिक्षण मंडळाने ही खूप छान संधी आम्हाला दिली आहे मॉडेल स्कूलच्याद्वारे. इतके दिवस तर आम्ही काम करतच होतो, पण आमच्या प्रशासकीय अधिकारी
शुभांगी चव्हाण मॅडम, माझ्या सहाय्यक प्रशासकीय अधिकारी रणवे मॅडम यांनी सगळ्यांनी आमच्या शाळेची निवड केली आणि एक खूप छान संधी आमच्या शाळेला दिली. आणि आमच्या विभागामध्ये माझी शाळा मॉडेल स्कूल म्हणून तर मी नक्कीच ती पुढे आणणार आहे. आणि याला सगळ्याला माझ्या शिक्षण मंडळाने आमच्यावर खूप मोठा विश्वास दाखवला आहे. आम्हाला खूप छान संधी दिली, त्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही निश्चित राहणार नाही. आणि त्याबद्दल ISIला सुद्धा मी खूप खूप धन्यवाद देते की खूप छान मार्ग दाखवला आम्हाला. थँक्यू.